नमस्कार, वर्षा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत ओल्या खोबऱ्याचा ठेचा किंवा चटणी। हा ठेचा तयार कसा करायचा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात अगोदर इथे मी गॅसवरती तवा गरम करा ठेवले। आता आपला तवा गरम झालेला आहे। आता आपण हे जी मिरच्या घेतलेल्या आहे ते भाजून घेऊया। मिरच्या तुम्ही कमी जास्ती करू शकता, तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर जास्ती पण मिरच्या घेऊ शकता। आता हे छान एक खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊ। थोडंसं तेल टाकायचं, 1 चमचा तेल टाकून छान भाजून घेऊया। छान असं आपल्या मिरच्या भाजलेत। आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि मिरच्या काढून घेऊया। आता इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे। आता ह्याचे काप करून घेऊ आपण। असे छोटे छोटे काप करून घेऊ। ओल्या नारळाची चटणी किंवा ठेचा खूप छान लागते खायला। तुम्ही भाकरी सोबत चपाती सोबत खाऊ शकता। सर्व खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घेऊ। आता माझे सर्व काप करून तयार झालेत। आता आपण ठेचा वाटायला घेऊया। मी ठेचा वाटण्यासाठी इथं दगडाचा खलबत्ता घेतलेला आहे। खलबत्त्यामधली चटणी किंवा ठेचा खूप छान लागतो। मिक्सरमध्ये पण तुम्ही करू शकता। आता ठेचा वाटण्यासाठी इथे काय काय साहित्य लागते ते बघूया। इथे मी 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतले, 1 चमचा जिरे, धने पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, कढीपत्ता आणि कोथिंबीर। आता आपण सर्वात अगोदर जिरे वाटून घेऊया। हे छान असं बारीक करून घ्यायचं आणि खलबत्त्यातला जो ठेचा आहे ना तो खूप छान लागतो, चव पण छान येते याला। हे बघा छान असं जाडसर कुटून घेतलेलं आहे। जाडसर कुटून घ्यायचं। आता ह्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे। आता आपण लसूण टाकून घेऊया। त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता। कढीपत्त्याने ठेच्याला खूप छान चव येते, तुम्ही नक्की जरूर टाका कढीपत्ता। त्यानंतर धने पावडर। आता आपण हे वाटून घेऊया। छान असं बारीक वाटलंय आता बघा अशा प्रकारे। आता ह्यामध्ये आपण मिरच्या टाकून घ्यायचंय जे भाजून घेतलेले आहेत। आणि मिरच्या शक्यतो भाजूनच घ्या तुम्ही ठेच्याला। त्याला ठेचा पण म्हणू शकता आणि कोणी कोणी चटणी पण म्हणतात, ज्याच्या भागात पद्धत वेगळी आहे बोलण्याची। आता हे छान वाटून घेऊ। बघा छान असं आता वाटलेलं आहे। आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊ। ह्यामध्ये लगेच आपण खोबरं टाकून घ्यायचं आहे, ते जे काप करून घेतलेलं आहे। आता हे छान असं मिक्स करायचं आहे। आता हे वाटून घेऊ। हे बघा आपला ठेचा आता तयार झालेला आहे। अशा प्रकारचे वाटायचं आहे। जास्त बारीक पण नाही करायचं, थोडेसे दाताखाली खोबरं आलं पाहिजे। आता आपण ह्याला तडका मारून घेऊ। इथे मी तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती। आता आपण ह्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ। तेल थोडंसं तापू द्यायचं आहे। त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेऊ। 5-6 लसणाच्या पाकळ्या मोठे मोठे ठेचून घेतले ते टाकून घेऊ आणि थोडंसं लाल कलर येईपर्यंत आपण हे छान परतून घेऊया। छान असं लालसर झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि आता ठेच्यावरती हे टाकून घेऊया। हे बघा असं ठेच्यावरती टाकून घेऊ आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। तडका टाकल्यामुळं चवीला छान लागतो हा ठेचा। आता आपण हे एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता आपल्या ओल्या खोबऱ्याचा ठेचा तयार आहे खाण्यासाठी। तुम्ही भाकरी सोबत चपाती सोबत पण खाऊ शकता। हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।